नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की एककांचं रूपांतर कशा प्रकारे करायचं। आज आपल्याला त्याचा थोडासा ॲडव्हान्स्ड असा प्रकार पाहायचा आहे, तो म्हणजे ज्यावेळी दशांश चिन्ह आलेलं असतं किंवा संभाव्य उत्तरात दशांश चिन्ह येऊ शकतं, अशा वेळी एककांचं रूपांतर कसं करतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला जर असा प्रश्न पडला असेल की हा चार्ट म्हणजे काय आहे, नेमका आहे डेसी सेंटी मिलीडेका हेक्टोकिलो काय आहे, तो जर असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर माझी तुम्हाला एक विनंती राहील की या संबंधित मी एक व्हिडिओ डिटेलमध्ये एक्सप्लेन करून केलेला आहे। तर कृपया तुम्ही तो व्हिडिओ यापूर्वी पहा, अगोदर पूर्वीचा व्हिडिओ, आणि नंतर ह्या ॲडव्हान्स प्रकाराकडे तुम्ही वळा। त्याची लिंक मी या उजव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी शेअर करत आहे। तर चला आता ही रूपांतरे कसे करायचे ते पाहूया। आता पहा, हे 900 मीटर आहे। 900 मीटरचं आपल्याला किलोमीटरमध्ये रूपांतर करायचं आहे। अर्थातच आपण यापूर्वी पाहिलं त्याप्रमाणे आता पहा, हा बॉक्स मी या ठिकाणी रिकामा ठेवला होता, तिथे आपल्याला लिहायचे असतात मूळ मापे, ते आहेत मीटर, लिटर आणि ग्रॅम। तर हे 900 मीटर जे आहे ते त्या रिस्पेक्टिव्ह कॉलममध्ये आपल्याला लिहावं लागेल। तर मीटरचा हा कॉलम राहील, या ठिकाणी लिहिला आपण 900। यापूर्वी जसं आपण पाहिलं की आता या ठिकाणाहून आपल्याला या किलोच्या कॉलमपर्यंत जायचं आहे। इकडे जायचं म्हणजे अर्थातच शून्य कमी कमी होतात। या ठिकाणी एक शून्य कमी होईल, 900चे 90 झाले, या ठिकाणी हा पण शून्य कमी होईल, हे झाले 9। आता आपल्याला कमी करण्यासाठी जे शून्य होते ते सगळे शून्य आता संपलेले आहेत। आता काय करायचं तर पहा, याला आपण दशांश चिन्हात 9.0 किंवा 9.0 असं म्हणू शकतो। मग आता ज्यावेळी शून्य सरकायचे संपतात त्यावेळी दशांश चिन्ह आता या 9च्या उजवीकडे होतं, ते दशांश चिन्ह या ठिकाणी येईल, म्हणजेच 0.9, आणि इकडे काही नाही म्हणून आपण 0.9 किंवा 0.9 असं म्हणू शकतो। उत्तर आलं 0.9 किलोमीटर। हे इतकं सोपं आहे। पुढे पहा, जे दिलेलं आहे ते पहिल्यांदा त्या रिस्पेक्टिव्ह कॉलममध्ये लिहिणे। आता 1.5, हे 1.5 आपण लिहिलं लिटरमध्ये। पहा, मग लिटरपासून आपल्याला जायचं आहे मिलीलिटरपर्यंत। मिलीलिटरचा कॉलम इथे आहे। आपण इकडे शून्य वाढवत जात होतो, पण या ठिकाणी कोणताही शून्य नाही। तर पहिल्यांदा ज्यावेळी शून्य नसतो त्यावेळी आपण तीच ट्रीटमेंट त्या दशांश चिन्हाला द्यायची असते। मग शून्य नाही तर यावेळी आपण दशांश चिन्ह या 5च्या डावीकडून उजवीकडे आणणार आहोत, म्हणजेच 15.0। अर्थातच ते म्हणजे झाले 15। आणि पुढचं कसं करायचं आहे हे आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे। आता या ठिकाणी आले 1 शून्य आणि या ठिकाणी 2 शून्य, म्हणजेच हे झाले 1500 मिलीलिटर। अगदी त्याच पद्धतीने सुरुवातीला 7.44 किलोग्रॅम आपण त्या रिस्पेक्टिव्ह कॉलममध्ये लिहूया, आणि त्याच्या आपल्याला ग्रॅमकडे जायचं आहे। ग्रॅमकडे जाताना आता हे दशांश चिन्ह आपण एक एक घर पुढे सरकवूया। पहिल्यांदा दशांश चिन्ह इकडे सरकेल, परत ते या ठिकाणी येईल, पुढे काही नाही म्हणजे शून्य। अर्थातच त्याचा अर्थ झाला 744, आणि मग पुढे हे आणखी एक 744च्या पुढे एक शून्य, म्हणजे 7440 ग्रॅम। हे असं याचं उत्तर राहील। आणि शेवटचं जे आहे ते 83 मिलीमीटर। पहा, मग आपण मिलीमीटरच्या रकान्यामध्ये सुरुवातीला लिहायचं आहे, आणि आता पहा, या मिलीमीटरपासून आपल्याला यायचं आहे या किलोमीटरपर्यंत। तर पाहूया आता, हे अर्थातच 83 म्हणजे 83.0 आहेत। मग सुरुवातीला दशांश चिन्ह आता या इकडे जे सरकायचं आहे, म्हणजे दशांश चिन्ह इकडे इकडे सरकत जाईल, परत येणार 0.84, कारण हे 8च्या या बाजूला येणार, इथे काही नाही म्हणून शून्य लिहिला। आता दरवेळी एक एक घर इकडे राहील। आता हे या शून्याच्या पण इकडे येणार, म्हणजेच 0.84, आणि इथे दशांश चिन्ह, त्यामुळे हे असं राहील। परत आता
2 शून्य येणार दशांश चिन्हाच्या पुढे. आता हे इकडे सरकणार म्हणजे दशांश चिन्हाच्या पुढे 2 शून्य येणार. यानंतर हे इकडे येणार म्हणजे 3 शून्य येणार. 1 2 3 आणि 84 आणि शेवटी आता 4 शून्य येणार. 1 2 3 4 आणि 84. ओके, आय मेड वन मिस्टेक. तर मी या ठिकाणी इथेच असं करेक्शन करून घेतो. याला आपण, माझ्याकडून हे नजर चुकीनं झालं, सॉरी. तर हे अशा प्रकारे याचं रूपांतर आपण केलेलं आहे. तर आता मी तुम्हाला स्वाध्याय देत आहे. तर अशाच प्रकारचा स्वाध्याय तुम्ही, अशाच प्रकारची उदाहरणे आहेत त्यांचं रूपांतर करायचं आहे आणि त्यांची उत्तरे तुम्ही कॉमेंटमध्ये कळवायची आहेत. तर ही उत्तरे तुम्ही कॉमेंट करून कळवायची आहेत आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. त्यासाठी तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब पण करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.